मुंबई महापालिकेनं मुंबईतील 4 ठिकाणी कबुतरांना दाणे टाकण्याची सशर्त परवानगी दिलेली आहे आणि त्यामध्ये मुलुंड, अंधेरी, बोरिवलीसह वरळीतील ठिकाणाचाही समावेश आहे। या ठिकाणी सकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये कबुतरांना धान्य टाकण्याची परवानगी देण्यात आली आहे। मात्र या ठिकाणी आता स्थानिकांकडून विरोध होऊ लागलेला आहे। मुलुंडनंतर आता वरळीतही कबुतरांना धान्य टाकण्यास विरोध होऊ लागलाय। वरळी जलाशयाऐवजी प्रशासनानं लोढा पार्क या ठिकाणी कबुतरखाना सुरू करावा, तसंच कबुतरांसह घार व गिधाडांनाही त्याचं खाद्य देण्यास सुरुवात करावी, अशी उपहासात्मक टीका सोशल मीडियावरून होतीये। कबुतरांना सकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये खाद्य टाकण्याची परवानगी पालिकेने दिलेली आहे। मात्र 2 तासांच्या कालावधीतच 10 किलो धान्य टाकल्यास काय परिणाम होईल, त्यावर पालिकेने काही ठोस नियम केले आहेत का, त्यांच्यावर काय कारवाई होणार, असे प्रश्न स्थानिकांकडून उपस्थित केले जात आहेत।